हाय फ्रेंड्स, तुम्ही बघता संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत उपवासाची झटपट होणारी जाळीदार मसाला इडली। खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की घरी ट्राय करून बघा, खूपच छान लागते। आणि त्याबरोबरच आपण बनवणार आहोत चटणी। नक्की घरी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा। चला तर मग सुरू करूया। मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा साबुदाणा आणि 1 वाटी वरी तांदूळ। तो मी स्वच्छ करून घेतला आहे। आता आपण तो थोडासा भाजून घेणार आहोत। भाजून घेतल्याने इडली छान स्पॉन्जी होते। चार ते 5 मिनिटांसाठी आपण वरी तांदूळ आणि साबुदाणा भाजून घेतला आहे। आता आपण तो थंड करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे। आता आपण तो थोडासा फिरवून घेऊया। थोडंसं रवा दळून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आपलं वरी तांदळाचं पीठ किंवा थोडासा रवा रेडी आहे। आता आपण तो एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत। आता आपण त्यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ, तीन ते 4 चमचे दही। हे छान मिक्स करून घेऊया। आता आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहोत। हे बॅटर आपल्याला घट्टसरच ठेवायचं आहे, म्हणजे आपली इडली छान जाळीदार होईल। हे मिक्स झाल्यानंतर आपण हे कमीत कमी 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत। तुम्ही बघू शकता पंधरा ते 20 मिनिटांनंतर आपलं मिश्रण छान रेडी झालं आहे। पण आपण त्यामध्ये थोडंसं अगदी पाणी टाकूया। हे खूपच घट्टसर वाटत आहे कारण आपलं पीठ हे छान भिजलं गेलं आहे। मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडेसे चिली फ्लेक्स। इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे। तर तुम्हाला लाल रेड चिली फ्लेक्स टाकायचे नसतील तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा ॲड करू शकता। आता जिऱ्याची फोडणी आपण बॅटरमध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये तुम्ही कोथिंबीर सुद्धा ॲड करू शकता किंवा आलं सुद्धा ॲड करू शकता। आता आपण त्यात टाकूया थोडासा सोडा। सोडा टाकल्यानंतर हे लगेचच फेटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आपलं बॅटर रेडी झालं आहे। इडली पात्राला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे। आता आपण त्यामध्ये बॅटर टाकून घेऊया। इडली पात्रामध्ये मी थोडंसं पाणी ठेवून जाळी ठेवली आहे। आता आपण त्यावर स्टँड ठेवूया। यावर तुम्ही छान कोथिंबीरीने डेकोरेट करू शकता। आता आपण हे 10 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत। मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर आपल्या इडल्या छान रेडी झाल्या आहे। हे आपण थंड करून घेऊया। थंड झाल्यानंतर आपण स्टँडमधून इडली काढून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार अशी इडली आपली रेडी झाली आहे। आता आपण चटणीची तयारी करून घेऊया। त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे। त्यामध्ये आपण टाकूया जिरे, अगदी थोडेसेच टाकायचे आहे। थोडेसे शेंगदाणे, ते थोडेसे परतून घेऊया। शेंगदाणे परतल्यानंतर ते छान खमंग लागतात। चटणीसुद्धा खूप खमंग लागते। आता आपण त्यात टाकूया ओलं खोबरं। थोडंसं परतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत बेडगी मिरची आणि 1-2 लवंग मिरची।
तुम्ही ही चवीनुसार कमी जास्त करू शकता। हे छान मिक्स करून घेऊया आणि परतल्यानंतर आपण ते थोडंसं थंड करून घेणार आहोत। थंड झाल्यानंतर आपण ते टाकणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये। आता आपण त्यात टाकूया चवीनुसार मीठ, थोडीशी साखर। आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया। आता आपण त्यात टाकूया थोडंसं पाणी आणि 2 ते 3 चमचे दही। आता पुन्हा आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता आपली चटणी रेडी झाली आहे। आता आपण फोडणी बनवून घेऊया। त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे। त्यात आपण टाकूया थोडेसे जिरे, थोडीशी कोथिंबीर। आता ही फोडणी आपण चटणीवर टाकून घेऊया। आपली चटणी रेडी होईल। तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे। नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक यू।